मित्रांनो, जर पहिल्यांदाच तुम्ही आपल्या आम्ही फार्मसिस्ट यूट्यूब वाहिनीवर आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून अशीच औषधांची व आरोग्यविषयक माहिती मिळत राहील. मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपण फार्मसी संदर्भात काही बेसिक कन्सेप्ट आहेत ज्या की तुम्हाला पुढे जाऊन वेगवेगळ्या सब्जेक्टमध्ये कामी येणार आहेत आणि थोडंसं इंट्रोडक्टरी पार्ट आहे तो आपण बघणार आहोत. लक्षात घ्या, हा व्हिडिओ डी फार्म तसेच बी फार्मला जे ॲडमिशन घेणार आहेत सर्वांना उपयोगी ठरणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि यामध्ये मी काही टिप्स पण देणार आहे कशा पद्धतीनं अभ्यास करायचा. सगळ्यात सुरुवातीला महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला अभ्यास करत असताना या ठिकाणी सेल्फ स्टडी खूप महत्त्वाचा आहे. 10वी-12वीपर्यंत तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये जेवढ्या गोष्टी दिलेल्या होत्या तेवढ्या जरी केल्या तरी सफिशियंट होतं. बट आता तसं नाही आहे. आता तुम्हाला सिलॅबसमध्ये दिलेल्या गोष्टी आहेत, स्वतःला देखील काही कन्सेप्ट समजून घ्याव्या लागतील, सेल्फ स्टडी करावं लागेल आणि कुठलीही गोष्ट पाठ करण्याऐवजी ती गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर जास्त वेळ आपण घालवणार नाही. पुढे हळूहळू प्रत्येक लेक्चरमध्ये मी ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सांगत जाईल. आता आपण ह्या लेक्चरला सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण फार्मसी काय आहे त्याची डेफिनेशन बघणार आहोत. तर फार्मसी काय आहे हे पण बघूया. तर फार्मसी काय आहे, हा फार्मसी वर्ड आहे तो ग्रीक वर्ड फार्माकॉन यापासून डिराईव्ह केलेला आहे, त्या शब्दापासून बनलेला आहे. तर ह्या फार्माकॉन शब्दाचा अर्थ काय असतो, ड्रग किंवा मेडिसिन असा या शब्दाचा अर्थ होतो. आणि फार्मसी काय आहे, फार्मसी इज द आर्ट अँड सायन्स ऑफ मॅन्युफॅक्चरिंग. मॅन्युफॅक्चरिंग मीन्स बनवायचं अँड डिस्पेन्सिंग म्हणजे ते वितरण करायचं, पेशंटपर्यंत पोचवायचं. ऑफ द ड्रग प्रिपेअर्ड बाय, मग ते ड्रग कशापासून बनवलं असू शकतं, ते नॅचरल असू शकतं किंवा सिंथेटिक असू शकतं. मोस्टली आपले ॲलोपॅथिक औषधं हे सिंथेटिकली बनवले जातात किंवा काही औषधं आता हर्बल असतात, त्यामध्ये हर्बल पण मेडिसिन असतात नॅचरल सोर्सचे. तर हे नॅचरल असू शकतं, सिंथेटिक असू शकतं किंवा सेमी सिंथेटिक, अर्धं ते हर्बल असेल, नॅचरल असेल आणि त्यामध्ये काही प्रोसेस करून देखील बनवलेलं असू शकतं. तर ते औषधं कशासाठी वापरली जातात, ट्रीटमेंट उपचारासाठी किंवा प्रिव्हेन्शन आजार होऊ नये यासाठी देखील वापरली जातात. तर पुन्हा एकदा डेफिनेशन बघूया थोडक्यात. फार्मसी इज द आर्ट अँड सायन्स ऑफ मॅन्युफॅक्चरिंग मीन्स बनवायचं अँड डिस्पेन्सिंग म्हणजे ते वितरण करायचं, पेशंटपर्यंत पोहोचवायचं. काय, ड्रग सबस्टन्स, आणि ते कशापासून बनवलं असू शकतं, ते आयदर नॅचरल सोर्स असू शकतो किंवा सिंथेटिक असू शकतं आणि ते ट्रीटमेंट उपचारासाठी किंवा आजार होऊ नये प्रिव्हेन्शनसाठी वापरलं जातं. आता फार्मसिस्ट कोण आहे, फार्मासिस्ट म्हणजे ज्यानं फार्मसीमध्ये क्वालिफिकेशन पूर्ण केलेलं आहे आणि त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्याला केमिस्ट किंवा ड्रगिस्ट असं देखील म्हटलं जातं. तर फार्मसिस्टचा रोल काय आहे, औषधाचं मॅन्युफॅक्चरिंग आहे तिथंपासून ते औषध सेफ अँड इफेक्टिव्हली वापरण्यासाठी त्याचा फोकस असतो, त्याचा रोल असतो फार्मसिस्टचा. त्यानंतर फार्मसिस्टला कुठलं स्किल आणि नॉलेज असणं महत्त्वाचं आहे बघा. तर ड्रग सिंथेसिस, आता जसं सांगितलं सिंथेसिस म्हणजे ते ड्रग बनवायचं, लॅबमध्ये सिंथेसिस त्याचं केलं जातं, ते नॉलेज महत्त्वाचं आहे. क्वालिटी कंट्रोल टेस्ट मीन्स एखादी ड्रग प्रोडक्ट आहे, सबस्टन्स आहे, ते बनवल्यानंतर, एखादं मेडिसिन बनवल्यानंतर त्याच्या क्वालिटीच्या टेस्ट आहे, त्यामध्ये पण फार्मसिस्टचा रोल महत्त्वाचा आहे. त्यानंतर डिटेक्शन ऑफ डिग्रेडेशन ऑफ प्रोडक्ट. डिग्रेडेशन होणं म्हणजे काय आहे की त्याचं विघटन होणं, जे बनवलेलं मेडिसिन आहे त्याचं डिग्रेडेशन, जे त्याचं विघटन होणार आहे त्याच्या संदर्भात पण स्टडी करणं गरजेचं आहे. म्हणजे एखादं मेडिसिन जेव्हा स्टोअर करून ठेवलं जातं किंवा ते आपण हँडलिंग करणार आहोत, त्या दरम्यान त्याचं लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यावर किंवा बाहेरच्या एन्व्हायरमेंटच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यावर त्याचं जे डिग्रेडेशन होतं त्याचा देखील स्टडी केला जातो. डोसेज फॉर्म प्रिपरेशन म्हणजे काय, आता ड्रग फॉर एक्झाम्पल एक ड्रग आहे पॅरासिटेमॉल, तर ते आपण जसं तसं देत नाही, त्याला डोसेज फॉर्ममध्ये कन्वर्ट करतो. म्हणजे ते टॅबलेट असेल किंवा ते सोल्युशन असेल, सस्पेन्शन असेल, कारण डिरेक्टली ड्रग आहे तसा देता येत नाही, मग त्याला आपण त्यामध्ये एक्सिपियंट ॲड करून डोसेज फॉर्ममध्ये कन्वर्ट करत असतो. तर पुढे एक मी स्लाईड दाखवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला समजून येईल की डोसेज फॉर्म कसा बनवला जातो आणि ड्रगचं काही इंटरॅक्शन होतं का फूडसोबत, अशा सगळ्या गोष्टीचं. आणि ड्रग देणं, ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे पेशंटला द्यायचं आहे कशा पद्धतीनं, काही ओरली औषधं असतात, ओरली आपण घेतो, काही इंजेक्ट केले जातात, तर ह्या गोष्टींचा देखील स्टडी असतो आपल्याला. म्हणजे काही टॉपिकली म्हणजे आपल्या स्किनवरती लावली जातात, काही औषधं ओरली घेतली जातात, वेगवेगळ्या रूटनं दिली जातात, काही नेझल ड्रॉप असतात, नाकामध्ये टाकले जातात, काही इयर ड्रॉप असतात, म्हणजे वेगवेगळ्या रूटने आपण ते
औषधं देत असतो. जेव्हा डोसेज फॉर्म किंवा रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन हा टॉपिक आपण घेणार आहोत तेव्हा हा पार्ट डिटेलमध्ये डिस्कस करू. आता मी जसं सांगितलं की कशा पद्धतीनं एखादं फॉर्म्युलेशन बनवलं जातं. फॉर्म्युलेशन काय, आता ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट याला API देखील म्हटलं जातं. हे काय असतं API म्हणजे, तर फॉर एक्झाम्पल पॅरासिटेमॉल हे औषध आहे, ड्रग आहे, हा API आहे, हा आपल्या बॉडीवर एक्झॅक्टली काम करत असतो. पण तो डायरेक्टली आहे तसा देता येत नाही, कारण म्हणजे कुठलाही API असेल, कदाचित त्याची क्वांटिटी खूप कमी असते म्हणून तसा डायरेक्टली देता येत नाही, किंवा तो बॉडीमध्ये जात असताना डिग्रेड होऊ शकतो म्हणून तो डिरेक्टली आहे तसा देता येत नाही, टार्गेट साईटमध्ये पोहोचणार नाही म्हणून आहे तसा डायरेक्टली देता येत नाही, काही खूप बिटर असतात म्हणून डायरेक्टली देता येत नाही, असे अनेक कारणं आहेत डायरेक्टली API का देता येत नाही. म्हणून आपण त्याला डोसेज फॉर्ममध्ये कन्वर्ट करतो जेणेकरून तो टार्गेट साईटला पोहोचेल. मग ते डोसेज फॉर्म फॉर्म्युलेशन कसं बनवलं जाईल, त्यामध्ये ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट API जो एक्झॅक्टली काम करतो औषधाचं तो, आणि त्याच्यासोबत काही एक्सिपियंट टाकले जातात. एक्सिपियंट काय आहेत, ड्रग सबस्टन्स सोडून एखाद्या टॅबलेट किंवा एखाद्या डोसेज फॉर्ममध्ये ड्रग सबस्टन्स सोडून इतर जे घटक आहेत त्यांना एक्सिपियंट बोललं जातं. मग त्याचे रोल वेगवेगळे आहेत, काही स्वीटनर म्हणून काम करतात, काही बाइंडर म्हणून काम करतात. जसं आपण जेव्हा डोसेज फॉर्मचा टॉपिक बघू तेव्हा हे डिटेल तुम्हाला समजेल. म्हणजे वेगवेगळे रोल असतात त्यांचे, त्यासाठी वापरतो एक्सिपियंट. पण सध्या एवढं लक्षात ठेवा की एक्सिपियंट काय आहे, ड्रग सबस्टन्स सोडून इतर जे घटक असणार आहेत तुमच्या डोसेज फॉर्ममध्ये त्यांना एक्सिपियंट बोललं जातं. आणि ड्रग सबस्टन्स काय असतं, API असतं. तर API जे आहेत ते प्लस एक्सिपियंट, त्याला ॲडिटिव्ह किंवा नॉन ड्रग्स कंपोनंट पण बोललं जातं, हे एकत्र करून आपण एखादा डोसेज फॉर्म बनवतो. मग डोसेज फॉर्म कुठले कुठले आहेत, फॉर एक्झाम्पल एखादी टॅबलेट असेल, किंवा मग एखादं सोल्युशन फॉर्ममध्ये पातळ औषध स्वरूपात असेल, सस्पेन्शन स्वरूपात असू शकतं. तर असे वेगवेगळे डोसेज फॉर्म आहेत. जेव्हा डोसेज फॉर्म हा टॉपिक घेणार आहे आपण लवकरच, तेव्हा ह्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील. तर त्याशिवाय आणखीन एक महत्त्वाची टर्म वारंवार वापरली जाते ती म्हणजे प्रिस्क्रिप्शन. आता इथे प्रिस्क्रिप्शनची स्लाईड नाही, पण प्रिस्क्रिप्शन काय असतं, जे डॉक्टरांनी लिहिलं जातं औषध देण्यासाठी ते प्रिस्क्रिप्शन असतं. त्याचे पार्ट वेगवेगळे असतात, तो पण टॉपिक आपण घेऊ तेव्हा समजेल. आता दुसरं एक महत्त्वाची गोष्ट आहे ती आपण बघणार आहोत या ठिकाणी, की फार्मासिस्ट एक्सपर्ट असणार आहे. ड्रग एक्सपर्ट कशामध्ये, औषधं बनवायची, प्रिपरेशन, आयडेंटिफिकेशन, वेगवेगळी औषधं ओळखायची, सिलेक्शन, त्यानंतर प्रिझर्वेशन, एखादं औषध स्टोअर करून ठेवायचं, प्रिझर्व करायचं, तर ते राहिलं पाहिजे व्यवस्थित. ॲनालिसिस, म्हणजे ॲनालिसिसमध्ये बघतो आपण त्याची प्युरिटी किती आहे. तर काउन्सिलिंग इन्फॉर्मेशन म्हणजे काय, तर पेशंटला ते सेफली औषध कशा पद्धतीनं वापरायचं, तर या सगळ्या गोष्टीचा आपल्याला स्टडी करायचा असतो. वेगवेगळ्या सब्जेक्टमध्ये वेगवेगळे टॉपिक स्टडी केले जातात. तर जो आपण सिलॅबस डिस्कशन पार्ट घेतलेला होता त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की कोणकोणतं तुम्हाला सब्जेक्टमध्ये काय शिकायचं आहे. तर आणखीन एक महत्त्वाचं गोष्ट म्हणजे कोर्सेस कुठले कुठले इंडियामध्ये. आपल्या इंडियामध्ये मिनिमम क्वालिफिकेशन D.Pharm असतं. त्यानंतर अजून काही क्वालिफिकेशन आहेत, जसं की बॅचलर ऑफ फार्मसी B.Pharm डिग्री आहे, मास्टर ऑफ फार्मसी M.Pharm आहे, आणि असे वेगवेगळे कोर्सेस आहेत. PharmD डॉक्टर ऑफ फार्मसी आहे, आणि इतर हायर क्वालिफिकेशनच्या इंडियामध्ये कुठले कुठले अवेलेबल आहेत. आणखीन एक बेसिक गोष्ट आहे, महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्यामध्ये जे एज्युकेशन कोण रेग्युलेट करतं, तर फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया PCI रेग्युलेट करत असतं. अजून काही महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत ते घेऊया. फार्मास्युटिक्स हा महत्त्वाचा सब्जेक्ट आहे. फार्मास्युटिक्स सब्जेक्टमध्ये आपण काय शिकत असतो, तर फार्मास्युटिक्स इज अ ब्रँच, म्हणजे फार्मसीची जी ब्रँच आहे, शाखा आहे, ज्यामध्ये आपण काय शिकतो, तर फॉर्म्युलेशन, एखादं औषध बनवायचं, मॅन्युफॅक्चरिंग करायचं, इव्हॅल्युएशन करायचं. इव्हॅल्युएशन करणं म्हणजे काय, एखादी समजा टॅबलेट आहे तर तिची साईज किती आहे, तिचं वेट किती आहे, ती ब्रेक कधी होते, तिचा हार्डनेस किती आहे, असे वेगवेगळे पॅरामीटर्स असतात प्रत्येक डोसेज फॉर्मचे, ते आणि त्याचं पॅकेजिंग, या सगळ्या गोष्टींचा स्टडी आपल्याला फार्मास्युटिक्स सब्जेक्टमध्ये करायचा असतो. तर अजून काही बेसिक गोष्टी आहेत त्या हळूहळू आपण घेत जाऊ. सध्या ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या सांगितलेल्या आहेत मी. इथून पुढं आपण वेगवेगळ्या टॉपिकचे लेक्चर्स घेणार आहोत. माझं सध्या एम आहे की डोसेज फॉर्म हा देखील एक महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण फार्मास्युटिक्समध्ये त्याच गोष्टी शिकायच्या आहेत. आणि दुसरा एक तुमचा चॅप्टर आहे फार्मास्युटिक्समध्ये पॅकेजिंगचा, तो ह्या काही गोष्टी येणाऱ्या काळामध्ये मी घेईल. लक्षात घ्या, मला ज्या ज्या सब्जेक्टवरती व्हिडिओ बनवता येईल, वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ बनवत जाईन. आणि लेक्चरमध्ये काही इम्प्रूव्हमेंट करायचे असेल, काही गोष्टी कशा पद्धतीनं शिकवायच्या, तुमच्याकडून काही फीडबॅक असतील तर ते द्या, तशा पद्धतीनं आपण हळूहळू बदल करू. लक्षात घ्या, सिलॅबस तुमचा नवीन आहे,
त्यामुळं लगेचच यावर आधारित सगळ्या नोट्स किंवा अवेलेबल होणार नाहीत. त्यामुळं आपण जसं सिलॅबसमध्ये पॉईंट दिलेले आहेत त्यानुसार ज्या पद्धतीनं काही सब्जेक्टवर व्हिडिओ बनवता येईल तशा पद्धतीनं मी बनवत जाईन. तर जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या काही फीडबॅक असतील, कमेंट्स असतील त्या देखील मला कमेंटद्वारे कळवा फीडबॅक तुमचा. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःहून काही गोष्टींचा अभ्यास करणं, सर्च करणं गरजेचं आहे. इंटरनेटच्या माध्यमातून स्लाईड शेअर असेल आणि इतर काही सोर्सेस आहेत, तिथून तुम्हाला काही टॉपिकवरती माहिती भेटेल. आणि पुढील व्हिडिओ कोणकोणत्या टॉपिकवर बनवावं किंवा कोणता टॉपिक तुम्हाला अवघड वाटतो ते सांगा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू. लेक्चरचे व्हिडिओ खूप मोठे होत जातात, त्यामुळं मी थोडासा प्रयत्न करेल की ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याच फक्त व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सर्च करायला सांगेल किंवा तुम्ही स्टडी करा स्वतः सांगेल, कुठून कशा पद्धतीनं अभ्यास करा सांगेल, त्या पद्धतीनं तुम्ही पण काही गोष्टी फॉलो करा. थोडं हळूहळू आपण येणाऱ्या काळात लेक्चर्स अजून अपलोड करू. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि पहिल्यांदा आपल्या आम्ही फार्मसिस्ट यूट्यूब वाहिनीवर आला असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच औषधं, आरोग्यविषयक आणि फार्मसी करिअर संदर्भात माहिती मायबोली मराठीमधून मिळत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.